everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a bad habit being negative. You should be getting after it. I got facts over tracks. This and that, spitting slow, spitting fast. I can roast, I can gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness. A reflection of the emptiness, hilarious. You think you're worth my time, you're delirious, mysterious, because you are behind a fake exterior, inferior. You know I'll always be a bit superior. Shut up to me, this ain't the world. तर नमस्कार मंडळी, मी संदीप जाधव स्वागत करतो तुमचं 2 महिन्यानंतर आपल्या आवडत्या मराठी मोटो व्लॉगिंग यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे रायडर शास्त्र. तब्बल 2 महिने झाले आपल्या यूट्यूब चॅनलवरती एकही व्हिडिओ नाही आला. कारण नेहमीप्रमाणे की काम आणि फॅमिलीतून अजिबात वेळ नाही मिळाला की आपण आपली बाईक घेऊन कुठे राईड करता येईल. तशी ही वाली बाईक आपली आपण रेग्युलरली ऑफिसला म्हणजे दिवसातून जवळजवळ 70 ते 80 किलोमीटर आपण वापरत होतो. बट ही आपली कावासाकीची 800 म्हणजेच आपली ऑस्की, तिला घेऊन मला कुठेच राईड नाही करता आला आणि त्याचमुळे आपले व्हिडिओज अजिबात येत नव्हते. आय विश की तुम्ही मला नक्कीच मिस केलं असेल, कारण इंस्टाग्रामवरती एवढे सगळे मेसेजेस, आता एडिटिंगमध्ये वेळ वाया नाही घालवायचा आहे त्यामुळे नॉर्मली सांगतो की एवढे सगळे मेसेजेस की अरे संडे आता काय झालं, व्हिडिओ येत नाहीत तुझे, तू यूट्यूब सोडलं आहेस का, की आता व्लॉग येणार आहेत की नाही येणार आहे, कावासाकी आहे की विकून टाकलीस, नक्की काय झालं आहे, तब्येत खराब आहे का, असंख्य असे प्रश्न. पण एकच उत्तर, थोडं काम. येस, सीझन असतो प्रत्येक कामाचा. तो एक सीझन माझा चालू होता. कोविडच्या 2 ज्या लाटा येऊन गेलेत त्यानंतर आपला एक मस्त असा जॉबसाठी पीक किंवा बिझनेससाठी पीक टाईम होता, त्यामुळे मग आपल्याला जास्त व्लॉग नाही करता आला. बट आज आपण घेऊन चालू आपल्या कावासाकी 800ला. इम्रानकडे काही स्पेशल पार्ट आणि काही स्पेशल खरेदी आपण केलेली आहे. बाईक न चालवता आलेला बाईकला खर्च, असा काही आपला व्हिडिओ आहे. तर पटकन बाईकवरती बसूयात आणि बाईकला आपल्याला स्टार्टर मारूयात, कारण मला वाटत तर नाही बाईक चालू होईल म्हणून. बट ट्राय करूयात आणि लवकरात लवकर इम्रानकडे जाऊयात. वरती अंधार पडायची वेळ होत आलेली आहे, फटाफट निघूयात. Something that is topical, rub it on and watch it go. Make yourself unstoppable, dreams are irresponsible, but they're always possible. If you just believe, you could be so remarkable. वाह, मजा आली. तब्बल 2 महिन्यानंतर आज आपल्या इनलाईन 4चा आवाज ऐकला यार, सुकून भेटला. पण समोर बघा किती सगळे कॉप्स आहेत पाम बीचवरती, सॉरी, एवढे सगळे कॉप्स आणि त्यामध्ये आपली सुपर बाईक, ते पण SC प्रोजेक्ट सहत. अवघड आहे, कारण पाम बीचवरती दिवसाची सुपर बाईक चालवणं मुश्किल आहे खूप जास्त. खूप जोरात नाकाबंदी असते आजकाल. बट ठीक आहे, मी कधीतरीच बाहेर येतो किंवा मी ओव्हर स्पीडिंग जास्त कधी करत नाही. आता खूप दिवसांताच बाईक काढले त्यामुळे थोडासा RPM हाय ठेवतो आहे. टायरमध्ये हवा अजिबात नाही आहे. हा क्या बात आहे. आज फक्त आपल्या मोटो व्लॉगिंग सेटअपने आपली साथ दिली पाहिजे, कारण काही दिवसांपूर्वी पूर्णपणे रुद्राचं खेळणं म्हणून तो इकडे तिकडे पडला होता घरामध्ये आणि मी कालच नवीन सेटअप लावला आहे. आज पण इवन मी सकाळी ऑफिसला जाऊन परत मी 4 वाजता माघारी आलो आहे. आता 5:30 वाजलेत एक्झॅक्टली की मी इम्रानच्या घराच्या वर जाण्यासाठी घरातून निघालो आहे आपल्या, आणि या पाम ब्रिजवरती हलकीशी राईड करतो आहे, कारण हा ब्रेक सिलेंडर पूर्ण चेंज करणार आहे मी. त्यामुळे थोडं त्याला वर्किंग किंवा त्याचं हिटिंग वगैरे सगळं चेक करण्यासाठी थोडीशी गाडी मी चालवतो आहे, म्हणजे जेणेकरून गेल्याबरोबर मस्तपैकी आपला ब्रेम्बोचा जो पूर्ण सेट आपण काहीतरी सामान घेतले जे पूर्ण गाडीवर इन्स्टॉल करता येईल आपल्याला. पण व्लॉग्स मित्रांनो ह्याच कारणामुळे येत नाहीत की माझं नेहमीच माझं पहिलं जे प्राधान्य आहे
ते माझ्या फॅमिलीला आणि माझ्या कामाला असतं, त्यानंतर मी माझं पॅशन फॉलो करतो आहे. कारण आत्तापर्यंत असं नाही आहे की माझं पॅशन मला एवढे पैसे देईल की मी माझं प्रोफेशन सोडू शकेन. कारण तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की आपला हा यूट्यूब चॅनल आपण स्वखर्चाने चालवतो. म्हणजे असं नाही की बाकीचे कोणी चालवत नाही, बट आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या कोणत्याच व्हिडिओवरती ॲड लावत नाही, किंवा आपण चॅनल मॉनिटाईज नाही ठेवला आहे, किंवा आपण कुठलेही स्पॉन्सर व्हिडिओ नाही घेत. कारण माझं आधीपासून असं मत होतं की मी जर यूट्यूब केलं तर ते मी एकदम अनकट एंटरटेनमेंट असेल लोकांसाठी, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज असतील बायकिंगचे. त्यामुळे मी कधीच यूट्यूबकडून पैशांची अपेक्षा थुकला अंगावर कोबरा. तर यूट्यूबकडून मी कधीच पैशाची अपेक्षा न करता नेहमी आपले व्हिडिओज बनवत असतो. आणि जर मला ट्रॅव्हल करायचं आहे, मला माझ्या फॅमिलीला एक चांगली लाईफ द्यायची आहे, मला स्वतःला अजून अशा काही सुपर बाईक्स घ्यायचे आहे, ट्रॅव्हल करायचं आहे, खूप सारा बाईक्सवरती खर्च करायचा आहे, तर मला माझं काम करणं खूप भाग आहे. तर अशाच कामाच्या धावपळीतून आपल्याला वेळ देता नाही आला अजिबात, आणि आपण खूप बिझी होतो 2 महिने. बट आता तुमचा रायडर शास्त्र नेहमीच आपलं वाक्य, लेट पण व्हिडिओ येणार थेट. येस, पुन्हा एकदा आपण ॲक्टिव्ह झालो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर यार सपोर्ट करा मित्रांनो, नेहमीच हा तुम्ही करता. इंस्टाग्रामवरती मेसेज करणाऱ्या मित्रांनो, माझ्या भावांनो, माझ्या बहिणींनो, थँक्यू सो मच. काळजी केल्याबद्दल किंवा हाजीर जबाबी विचारल्याबद्दल की अरे आहेस का, बरा आहेस का, कुठे गेलायस का, गाडी आहे का. असंख्य प्रश्न तुम्हाला सर्वांचे, आणि बघून असं वाटवतं की बस थोडे दिवस हे प्रोजेक्ट संपला की मी लगेच निघतोय, मी राईड करतोय, मी पळतोय, सर्व काय चालू होतं. बट नाही करता आलं. एक्स्ट्रीमली सॉरी, मनापासून दिलगिरी. बट इथून पुढे आपले चांगले व्हिडिओज येत राहतील. येस. आणि इम्रान गावी जाणार आहे 2 दिवसामध्ये, त्यामुळे आपलं हे काम जे आहे ते करून घेणं खूप गरजेचं आहे. कारण ह्या कामामुळे सुद्धा माझ्या काही राईड्स कॅन्सल झाल्या. ते का ते मी तुम्हाला गॅरेजवर पोहोचून सांगतो लगेच. Collage and they spread. I'll be great one day, going off of my meds. No, I'm not giving up, no, I'm not giving in. I will make it to the top, taking off in the wind. I gotta make it, I'm saving every day to taste it. I'm patient, but my mind, it can hardly take it. ओ इंजीनियर साहब, कब तक रेडी होगा? इंजीनियर साहब ये हमारे दोनों कौन करने वाला बताओ मुझे. ये देख, इमरान. हाँ, इमरान. हाँ, इमरान. त्रिदेव खडे आपण. ओके, तर इम्रानच्या गॅरेजवरती, म्हणजेच नवीन गॅरेजवरती येण्याचं काही स्पेशल कारण होतं. थोडासा गोंगाट असेल कारण आज सगळे मित्र एकदमच शनिवार असल्यामुळे गॅरेजवरती आलेत. आपल्या बाईकबरोबर एक मोठा प्रॉब्लेम आहे की आपली बाईक खूप स्पीडमध्ये पळते, 140-145पर्यंत पण जाते. बट जेवढा वेळ तिला थांबवायला लागला पाहिजे, जेवढी ब्रेकिंग स्ट्रॉंग पाहिजे तेवढी स्ट्रॉंग ब्रेकिंग नाही आहे. त्यासाठी आपण 7 समुद्र पार म्हणजे परदेशातून काहीतरी आपल्या बाईकसाठी मागवलं होतं, आणि ते म्हणजे हे आहे. येस, हा आहे ब्रेम्बोचा ब्रेक सेट. फ्रंट ब्रेकसाठी अशी वरती याची अशी कॅन लागते पूर्ण ऑटोमॅटिक. म्हणजे BMW 1000 RR वगैरे तुम्ही जर मोठ्या बाईक्स बघाल, आपल्या बाईकसारख्या सुपर बाईक, स्पोर्ट्स बाईक्समध्ये तर असे काही ब्रेक लागतात. एक हायड्रोलिक क्लचसाठी पण सेटिंग आपण करतो आहे. आय विश की आपली हायड्रोलिक क्लचिंग पण होईल, लेट्स सी. आणि त्याचबरोबर ह्या सर्वांना प्रोटेक्ट करण्यासाठी आपण लावतो हे प्रोटेक्टर. ह्या प्रोडक्टचा काही असा फायदा आहे की हे बाजूला असं लागणार आहे, आणि जेव्हा कधी गाडी अशी पडेल तेव्हा हे याला प्रोटेक्ट करेल. म्हणजे आपण कुठे लॉंग राईड करतोय, मोठी राईड करतोय, तसं बघायला तर हे फोल्डेबल आहे, तसे वाकडे फोल्ड होतात इन केस ऑफ क्रॅश. पण आपल्याला रिस्क नाही घ्यायची आहे, कारण आपण प्लॅन करतोय कुठेतरी मोठी राईड करायला. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला स्वतःच सगळ्या इन्स्टॉल करायच्या आहेत. कारण जेव्हा आफ्टर मार्केट पार्ट आपण एखादा बाईकला लावतो ना, तेव्हा आपल्याला त्याची माहिती चांगली असणं खूप गरजेचं आहे. आणि मित्रांनो, याची प्राईस तर मी तुम्हाला सांगणार नाही, बट ह्याच्या प्राईजमध्ये मी एक 2015-16ची बजाज पल्सर 220 घेऊ शकतो. यस, खूप महाग आहे, बट ठीक आहे, गरजेचं होतं म्हणून आपण हे इन्स्टॉल करतो आता. तर हे आहे आपलं शोईचं नवीन हेल्मेट. आत्तापर्यंत म्हणजे जेवढं बायकिंग करिअरमध्ये मी हेल्मेट्स घेतलेत ना, त्यातलं सर्वात महागडं हेल्मेट आहे आत्तापर्यंत. म्हणजे एक्झॉर वगैरे आपण जे घेतो 4-5 हजार रुपयाला, तशी कमीत कमी 8 ते 9 हेल्मेट बसतील, एवढं महाग हेल्मेट आहे. आणि फुल्ली कार्बन फायबर आहे, फुल कार्बन फायबर आहे. यस, आणि एकदम लाईट वेट आहे. फायदा हाच असतो की कार्बन फायबर हेल्मेट खूप लाईट असतात, मानेला कमी त्रास होतो आणि सेफ्टी एकदम मजबूत असते. असे आपलं 2 वायझर मिळतात त्याच्याबरोबर.
एक क्लिअरवाला आणि मी हा ब्लूवाला घेतला कारण थोडं माझं इकडे ब्लूई शेडिंग असं केलेलं आहे. इकडे शोईची ब्रँडिंग आहे, इथे शोईची ब्रँडिंग आहे. तर असं काही हेल्मेट आहे. डॅम हॅपी. आय विश की एवढा खर्च करतो आहे आणि राईड्स माझ्या लवकरच पुन्हा सुरू झाल्या पाहिजेत, नाहीतर सगळा खर्च वाया जाईल. आणि कट टू कट प्राइसेस मी का सांगत नाही कारण माझ्या तर आईला कारण मी एवढ्या महाग गोष्टी घेतो आहे, तर धुलाई पक्की आहे. बाजूला तुम्ही हसणं ऐकत असाल सगळ्यांचं. चला पटापट काम करून घेऊया. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough. मस्त अशी ब्रॅम्बोची सेटिंग दिसते यार. ही ऑइलची कॅप, ऑइलची बाटली बोलू शकतो आपण याला. इकडे ब्रॅम्बोचा पूर्ण ब्रेक, हा क्लच ब्रॅम्बोचा. इथे मिरर लावायला नॉब दिलेला आहे, बट इथे ब्रॅम्बोमध्ये नॉब येत नाही कोणताच. तर मला ते आफ्टर मार्केट अशी कॅप लागते, त्याच्यावर माझा दुसरा मिरर लागेल. त्यामुळे मिरर आपण काढले आणि याचे प्रोटेक्टरसुद्धा आपण इथून असे लावणार होतो, बट याचा बोल्ट साईज न मिळाल्यामुळे आणि शॉप बंद झाल्यामुळे आज राहिले. बट हे उद्या करू कारण मला घरी पोचणं खूप गरजेचं आहे. ऑलमोस्ट 10 वाजले आणि रुद्राचा हा डिनर टाईम आहे, ड्रॉईंग टाईम आहे. तर मग त्या टायमिंगवर पोचणं खूप महत्त्वाचं आहे मला. तर मी म्हटलं की हे बाकीचं कामावर उद्या करूयात, पण जाण्या अगोदर एक मस्त अशी राईड मारून घेऊयात आणि मग घरी जाऊन व्लॉग संपवूयात. पण यार जेव्हा तुम्ही ब्रँडेड वस्तू वापरतो ना आपल्या गाडीबरोबर आफ्टर मार्केट ब्रँडेडमध्ये, तर यार गाडीची व्हॅल्यू आपोआप वाढते आणि सेफ्टी वगैरे पण वाढते. आता मला अजून एवढं शुअर नाही आहे कारण मी पहिल्यांदाच ब्रॅम्बो यूज करतो आहे, बट बाकी बाईक्समध्ये ब्रॅम्बो खूप खतरनाक काम करतो. आय विश की आपल्या बाईकला पण खूप चांगला चालेल. येस. हो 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 ऑस्की बेबी, थोडा आरामशीर, लगेच बिल्डी पॉपअप नाही करायची. वाव, एकदम मस्का ब्रेकिंग यार. तो एक फ्लो असतो ना, तो मला फील होतो अक्षरशः की एकदम भारी आहे बघा. एकदम भारी अशी गाडी थांबते आपली. ओ वाव. अगोदर माझी गाडी सारखी उभी राहायची ना, तर माझा इथला ब्रेकमधला स्टँडर सारखा खराब व्हायचा आणि तो 4,500-5,000 रुपयाला यायचा. तर मला दर 2 महिन्यात तो स्टँडर चेंज करायला लागायचा. त्यामुळे आपण हे डिसिजन घेतला आणि हा पूर्ण सेट लावला. एकदाच खर्च, डोक्यात त्रास नाही, कारण आपल्याला ऑस्की ठेवायची आहे. ऑस्की आपल्या म्हातारपणीचा सहारा बनणार आहे गेस. तर मग खर्च तर ऑस्कीवर बनतोच यार. आता मिरर नसल्यामुळे ना मला पाठी आणि मला बिलकुल सवय नाही आहे विदाऊट मिरर. लोक वापरतात बाईक्स बिना मिररची, पण ते लिगल पण नाही आणि मला अजिबात सवय नाही आहे. बट मी एनीहाव काही करून उद्याच्या उद्या लगेच हे मिरर लावून घेणार आहे. येस. बिना मिररचा हँडल एवढा बारीक वाटतोय ना की कळतच नाही की बाईक आपली एवढी मोठी आहे म्हणून. एकदम छुटकुशी वाटते अशी टर्निंग. बट मी जास्त शक्यतो करत नाही ट्रॅफिकमध्ये काय मी सिटीमध्ये बाईक चालवत नाही आपली. आज आपल्याकडे ऑप्शन नाही आहे म्हणून ही बाईक आपण आपल्या सिटी राईडमध्ये काढलेली आहे. कारण उभी राहून ना बाईकची बॅटरी ऑलमोस्ट जात आली होती. सुदैवाने ती वाचलेली आहे आणि सेटअप नवीन टाकल्यामुळे आता प्रॉब्लेम सॉल्व. येस. चला एक लास्ट रेव, मग डायरेक्ट घरी भेटू. Take shit, I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.